गुजराती पद्धतीने आज आपण बनवूया सुरळीच्या वड्या। तर गुजरातीमध्ये याला म्हणतात खांडवी। तर खूप सोपी पद्धत वापरून आज मी सुरळीच्या वड्या बनवणार आहे। तर याआधी पण मी सुरळीच्या वड्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन चेक करू शकता। त्याही रेसिपीपेक्षा मी ही एकदम सोपी ट्रिक वापरून सुरळीची वडीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते। तर झटपट बनणारी ही सुरळीची वडी खूप छान आणि टेस्टी लागणार आहे। तर तुम्ही हा व्हिडिओ माझा लास्टपर्यंत नक्की बघा। चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर सीमाज टेस्टी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर सुरळीच्या वडीसाठी काय साहित्य लागतं ते बघूया। तर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी बेसन घातलं आहे। तर मी इथे बरोबर मेजरमेंट घेत आहे 1 वाटीचं। तर तुम्ही इथे 1 किंवा 2 वाटीही घेऊ शकता, पण एका वाटीचं प्रमाण आहे। 1 वाटीसाठी मी अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे। आता आपण घालूया याच्यामध्ये हिरव्या मिरच्या। तर इथे 4-5 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत। तर बॅटर बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचा वापर करत आहे। तर 1 चमचा इथे मी हिंग घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ। आणि आता याच्यामध्ये आपण जिरे घालूया, अर्धा चमचे जिरे घातलेले आहेत। तर आता आपण हे ताकामध्ये भिजवणार आहोत। तर ताक आपण 1 वाटी घेतलेला आहे। तर लागल तेवढं आपल्याला इथे ताक घालायचं आहे। तर बॅटर आपल्याला बघतच करावं लागणार आहे, म्हणूनच इथे ताक पहिल्यांदा मी इथे 1.5 वाटी घातलेला आहे। तर आता हे मिक्सरला फिरवून घेऊया आणि हे पटकन सर्व मिक्स आणि बारीक होतं, म्हणून मी इथे मिक्सरचा वापर केलेला आहे। आता आपण एक गाळण घेऊन हे बॅटर आपण गाळून घेऊया, म्हणजे जे मिरचीचे तुकडे जिरे असं काही असेल ते वरती राहील आणि स्मूथ बॅटर बनेल। जर लागलं तर तुम्ही वरतून ताकही घालू शकता किंवा पाणीही घालू शकता, पण ताक थोडंसं आंबट असले की सुरळीची वडी खूप छान लागते, म्हणून इथे तुम्ही आंबट ताकाचा वापर करा। तर अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर पाहिजे। चमच्यावरती असं घेऊन असं वरती लेयर थोडीशी आली पाहिजे, जास्त जाडही नाही किंवा जास्त पातळही नाही। तर इथे आपलं बॅटर तयार आहे। तर झाकण ठेवून आपण 10 मिनिटे हे असं सेट करायला ठेवून देऊया, म्हणजे छान फुलेल आणि मस्त अशी सुरळीची वडी बनेल, म्हणून इथे मी झाकण ठेवलेलं आहे 10 मिनिटासाठी। तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया। तर इथे मी 2-3 चमचे तेल घातलेलं आहे। तर मोहरी घालूया, नंतर इथे जिरे घातलेले आहेत आणि कढीपत्ता भरपूर घालायचा आहे। तर आता हे तळतळलेलं आहे। आता गॅसची फ्लेम आपण बंद करायची आहे। नंतर आपण इथे घालायचं आहे तीळ। तर इथे पांढरे तीळ मी 1 चमचा घातलेले आहेत। तर तीळ लगेचच करपतात, म्हणून मी ते गॅसची फ्लेम बंद केलेली आहे। तर आता ही फोडणी खमंग तयार झालेली आहे, तर बाजूला ठेवून देऊया। तर इकडे आपलं पीठ सेट छान झालेलं आहे, मस्त भिजलेलं आहे। 10 मिनिटानंतर मस्त फुलून आलेला आहे। तर इथे मी एक डिश घेतलेली आहे, म्हणजे ताट घ्यायचं आहे आणि ताटाला थोडंसं तेल लावायचं आहे। याच ताटामध्ये आपण बॅटर घालणार आहोत। तर जास्त जाडही नाही किंवा जास्त पातळही नाही, अशा प्रकारे आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे ताटामध्ये। तर ताटामध्ये सर्व बॅटर आपण पसरवून घ्यायचं आहे। तोपर्यंत तिकडे मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। तर पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि त्याच्यावरती आपण आता ताट ठेवूया आणि वरती झाकण ठेवूया आणि 5 ते 7 मिनिटे हे छान वाफलून घेऊया। तर 5 ते 7 मिनिटानंतर बघूया, मस्त असं हे वाफलेलं आहे। तर बॅटर मस्त असं हातालाही लागत नाही, छान शिजलेलं आहे। तर काढून घेऊया आणि वरती जी आपण फोडणी केलेली होती खमंग अशी, ती वरतून घालूया। तर थोडी घालायची आहे आतमध्ये, वरतून आपल्याला नंतर सर्विंग करताना ही फोडणी लागणार आहे। तर अशा प्रकारे ही फोडणी घालून झालेली आहे। आता वरतून घालूया आपण बारीक चिरलेली कोथिंबीर। तर तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही साहित्य घालू शकता। आता किसलेलं खोबरं घालूया। तर ओलं खोबरं इथे घातलेलं आहे। तर साईडून आपण हे कडा मोकळ्या करून घेऊया आणि कट मारूया। तर अशा प्रकारे हे कट करून घ्यायचं आहे। तर बॅटर छान शिजलं की वड्या मस्त येतात सुरळीच्या। तर अशा प्रकारे आपण हे रोल बनवून घेऊया। तर सहज अलगदपणे या सुरळीच्या वड्या निघतात, बघू शकता।
तर मस्त अशा बनलेल्या आहेत सुरळीच्या वड्या. पीठ छान शिजलं गेलं की वड्या छान बनतात. तर अशा प्रकारे आपण सर्व सुरळीच्या वड्या बनवून घेऊया. जे बॅटर राहिलेलं होतं तेही आता आपण ताटामध्ये घालून शिजवून घेऊया. तर ही खूप सोपी पद्धत मी वापरून तुम्हाला सुरळीच्या वड्या सांगितलेल्या आहेत. तर अशा प्रकारे इथे सुरळीच्या मस्त खमंग अशा वड्या आपल्या तयार आहेत. तर डी सर्व करूया. तर लुसलुशीत अशा मस्त सॉफ्ट बनलेल्या आहेत. किती मस्त अशी चमक मारत आहेत वड्या, बघू शकता. तर वरतून आपण आता जी फोडणी राहिलेली होती ती घालूया आणि वरतून कोथिंबीर थोडीशी घालूया आणि किसलेलं ओलं खोबरं घालूया. तर तयार आहेत आपल्या मस्त अशा खमंग सुरळीच्या वड्या. तर याला खांडवीही म्हणतात आणि सुरळीच्या वड्याही म्हणतात. तर खूप मस्त असा भन्नाट असा हा पदार्थ आहे. कमी तेलात हा पदार्थ बनतो, जास्त तेलकट नाही बनत आणि पौष्टिक पण आहे. आणि खूप छान अशा सुरळीच्या वड्या बनलेल्या आहेत, कुठेही तुटलेल्या नाही आहेत. कारण की यात मी मैदा वापरलेला आहे. बेसनची सुरळीची वडी बनवताना त्यात थोडासा मैदा घाला, वडी बनताना ती तुटणार नाही, मस्त अशी चिकट बनेल. तर अशा प्रकारे या मी सुरळीच्या वड्या बनवलेल्या आहेत सोप्या पद्धतीने. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये बॅटर बनवा, झटपट ह्या वड्या बनतात आणि वापरून घ्या. तर अशा प्रकारे मी इथे सर्व वड्या बनवून तयार केलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय बाय.